नमस्कार, मी रवी आंबोरे आणि आपण पाहत आहात साक्षर इंडिया लाईव्ह। जाणून घेऊयात दिवसभरातील ताज्या घडामोडी। अंबड येथील रामेश्वर खरातच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करा। राजूर प्रतिनिधी दीपक घुगे राजूर। अंबड जिल्हा जालना येथील तरुण युवक रामेश्वर अंकुश खरात वय 20 वर्षे याची अंबड येथे काही दिवसांपूर्वी शहरात 10 ते 15 युवकांनी लोखंडी रॉडने जबर मारहाण केली होती। उपचारादरम्यान या युवकाचा मृत्यू झाला। सदरील जुन्या वादातून काही एका समाजातील युवकांनी हा खून कट रचून घडवून आणला होता। सदरील मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा करा अशी मागणी राजूर येथील तरुणांनी पोलिसांमार्फत केली आहे। आज राजूर येथील पोलीस चौकीचे जमादार सोळंके राजीव वाघमारे यांच्याकडे निवेदन सुपूर्द करण्यात आले। सदरील घटनेतील काही आरोपींना अद्याप पर्यंत अटक झाली नसून फरार आहेत। या घटनेचे महाराष्ट्रभर पडसाद उमटले असून याचा तरुणांनी जाहीर निषेध करत निवेदन दिले। हा खटला फास्ट टँक कोर्टात चालवावा यावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करत मारेकरांना फासावर लटकवा अशी मागणी निवेदनावर केली आहे। निवेदनात माननीय पंचायत समिती सदस्य जगनबाबा पवार, माननीय सरपंच सचिन गंगावणे, साध्वी धर्मसिंहणी, गायत्री दिदी, मंगलताई मुंडलिक, किरण मुंडलिक, आकाश जोंड, सामाजिक कार्यकर्ते अमोल पवार, पोपटराव तायडे, आत्माराम कडवणे, विकास राठोड आदींच्या सह्या आहेत। प्रतिक्रिया। या प्रकरणातील काही आरोपी अद्याप मोकाट असून एका समाजातील तरुणांनी रामेश्वर खरात या तरुणाचा खून केलेला आहे। ही घटना निंदनीय आहे। यातील काही आरोपी हे मोकाट असून फरार आहेत। त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यांच्यावर जलदगतीने खटला चालवून त्यांना फासावर लटकवा अशी मागणी माजी पंचायत समिती सदस्य जगन पवार यांनी केली। सबस्क्राइब नाउ एंड प्रेस द बेल आयकॉन, नेव्हर मिस अन अपडेट।